Welcome, dear friends. Today we are going to start practice set 7.1. This is the first practice set of last chapter, right? Okay, and it is based on volume, total surface area, curved surface area of. आता आपण काय काय फिगर्स बघितलेत, क्यूबॉइड आहे, क्यूब आहे, कोण आहे, स्पेअर आहे, हेमिस्फिअर आहे, ओके, आणि त्याच्यानंतर सिलेंडर आहे. तर या ज्या कन्सेप्ट आहेत त्याच्यावरती हा एक्सरसाइज टोटल डिपेंड आहे. ओके, सो द फर्स्ट क्वेश्चन ऑफ दिस एक्सरसाइज इज प्रॅक्टिस इट इज फाइंड द व्हॉल्यूम ऑफ अ कोन. तुम्हाला एका कोणाचं व्हॉल्यूम काढायचंय. इफ द रेडियस ऑफ इट्स बेस, त्याच्या बेसचा रेडियस किती आहे पहा. बेसचा जो सर्क्युलर पोर्शन आहे त्याचा रेडियस आहे 1.5 सेंटीमीटर अँड इट्स परपेंडिक्युलर हाईट इज 5 सेंटीमीटर. ओके, तुम्हाला व्हॉल्यूम काढायचंय. ओके, तर व्हॉल्यूम म्हणजे पहा, हा असा कोण आहे, सपोज थोडा वेळ आपण कन्सिडर करूया, ठीक आहे. ओके, सपोज दिस इज द कोन. आता तुम्हाला काय सांगितलंय, यू हॅव टू फाइंड द व्हॉल्यूम, याचं व्हॉल्यूम तुम्हाला काढायचंय, ठीक आहे, क्वेश्चन नंबर वन. ओके, सो यू हॅव गिव्हन दॅट द रेडियस ऑफ द बेस, याचा जो बेस आहे त्याची रेडियस आहे 1.5 सेंटीमीटर. ओके, सो आय विल राईट हिअर आर इज इक्वल्स टू 1.5 सेंटीमीटर, राईट. देन यू हॅव गिव्हन स्ट्रेट हाईट, ही जी स्ट्रेट हाईट आहे ना याला स्ट्रेट हाईट म्हणू, आणि ही जी असते ती स्लॅन्ट हाईट असते, ही जी असते याला आपण काय म्हणतो एल, आणि ही जी असते ना त्याला आपण एच हा शब्द वापरतो, ठीक आहे. सो आय विल राईट हिअर एच इज इक्वल्स टू, आय थिंक इट इज गिव्हन, हाईट इज परपेंडिक्युलर हाईट इज 5 सेंटीमीटर, it is 5 cm. okay, and what we have to find, we have to find the volume of the cone. okay, so you are going to find volume is what. okay, ata aplyala volume cha formula adi mahit pahije, theek hai, volume cha formula kay ahe mahit pahije. ata baka volume cha formula jo actually tayar hota na to kasa tayar hota mi tumhala sangto. okay, volume, sorry, ya cone madhe na kiwa eka cylinder madhe cone asto. ओके, आणि त्यानं त्याचा 1/3 पोर्शन कव्हर केलेला असतो. मग आपण व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर काय लिहितो, पाय आर स्क्वेअर एच लिहितो, ठीक आहे, पाय आर स्क्वेअर एच असं लिहितो. कशाचा फॉर्म्युला, व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर, मग हा त्याचा 1/3 आहे म्हणून काय व्हायला पाहिजे, 1/3 ऑफ व्हॉल्यूम ऑफ कोन, किंवा मी इथं पूर्ण लिहितो व्हॉल्यूम ऑफ कोन इज इक्वल्स टू 1/3 ऑफ पाय आर स्क्वेअर एच. हा झाला फॉर्म्युला कशाचा, फाइंड आउट करण्याचा. काय फाइंड आउट करायचं आपल्याला, व्हॉल्यूम. याचं व्हॉल्यूम म्हणजे काय, याच्यात पाणी किती बसेल म्हणा, किंवा याच्यात किती जागा यानं व्यापलेली आहे, आतमध्ये किती भाग आहे, किती मावलं आहे ते काढायचं, ठीक आहे. सो व्हॉल्यूम व्ही आता कंटिन्यू करतो मी, 1/3 ला 1/3 ऍज इट इज. सो इफ यू हॅव गिव्हन द व्हॅल्यू ऑफ पाय, जर तुम्हाला पायची व्हॅल्यू दिलेली असेल तर ती वापरा, 3.14 दिलेली असते, आणि जर दिलेली नसेल तर तिथं सुद्धा काय करायचं, थोडा विचार करायचा, कुठली व्हॅल्यू आपल्याला टाकणं सोपं जाईल त्या पद्धतीने टाकू शकताय. सो आय विल राईट हिअर 22/7, इट इज द व्हॅल्यू ऑफ पाय. आर पहा, आर काय आहे 1.5, सो ऍट फर्स्ट स्टेप यू हॅव टू राईट 1.5 स्क्वेअर. ओके, अँड इन टू एच, व्हॉट इज एच, एच इज 5. आता पहा, हे तुम्हाला फक्त तुम्हाला जे मिळालं, जे दिलं होतं ते लिहिलंय मी फक्त गिव्हन मधलं, ठीक आहे. सो इज इक्वल्स टू, आता जेवढं कॅन्सलेशन होतं तेवढं करून घ्या, म्हणजे काय, 1/3 ला 1/3 ऍज इट इज इन टू 22/7 इन टू, आता इथं याचा स्क्वेअर काढायच्या भानगडीत पडू नका, यू हॅव टू राईट ओनली 1.5 इन टू 1.5 इन टू 5. आता एक काम करायचं आपल्याला, याचं कॅन्सलेशन जर होत असेल तर करायचंय. ओके, 3 1 3 3 5 15, पण 5 डायरेक्ट येणार नाही, इथं पॉईंट आहे म्हणून उत्तरात सुद्धा 0.5 येईल. ओके, आता या 7 ने तुम्हाला मल्टिप्लाय करावंच लागणार आहे, 7 ने डिवाइड कुठं तरी करावं लागणार आहे, कारण यातला कोणताच नंबर परफेक्टली डिव्हिजिबल नाही बाय 7. सो जर आपण यानंच याला डिवाइड केलं तर काय येणार आहे माहिती आपल्याला, 3.14 येणार आहे. सो जे सोपं पडतं ते करून घेऊया, ठीक आहे. आफ्टर दॅट नाव यू हॅव टू मल्टिप्लाय ऑल द नंबर्स, आता राहिलेल्या सगळ्या नंबरचं मल्टिप्लाय करायचं, म्हणजे कोणाचं पहा, इथे किती आहे 3.14 इन टू हा आहे 0.5. आता एक लक्षात ठेवा, तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगतो, की 0.5 म्हणजे हाफ. हाफनं आपण एखाद्या नंबरला जर मल्टिप्लाय केलं, लिसन केअरफुली, हाफनं जर आपण एखाद्या नंबरला मल्टिप्लाय केलं तर तो नंबर हाफ होतो. म्हणजे कसा, हा सपोज 5 आहे ना, जे यानं मल्टिप्लाय केलं तर हा काय होतो, 2.5 होतो, म्हणजे त्याचा हाफ केला, म्हणजे हा 1.5 ऍज इट इज, आणि इथं मी लिहिलं 2.5. फक्त लक्षात घ्या की मी 2.5 का लिहिलो,
because I multiply this 5 by 0.5 and it will become half. So half of 5 is 2.5, right? Okay. Now आता काय करायचं आपल्याला मल्टीप्लाय करायचं सगळ्यांचं. ओके त्यातली त्यात आपण आधी या दोघांचं मल्टीप्लाय करूयात. ओके 15 25 डायरेक्ट 25 × 15 करूयात आधी. 25 × 15 ओके 15 × 5 = 75 ओके कॅरी 7 आणि 15 × 2 = 30 + 7 किती झालं 37 झालं. ओके पॉईंटचं बघूयात आपण इथे एक पॉईंट आहे इथे एक पॉईंट म्हणजे दोन नंतर 3.75 उत्तर येणार आहे. ठीक आहे बट वी हॅव टू मल्टीप्लाय अगेन बाय 3.14 पुन्हा आपल्याला 314 ने त्याला मल्टीप्लाय करायचं आहे. ठीक आहे सो आता आपण मल्टीप्लाय करूयात 5 × 4 = 20 ओके 4 × 2 कॅरी आला 4 × 7 = 28 + 2 = 30 कॅरी 3 अगेन 4 × 3 = 12 12 + 3 = 15 ओके या ठिकाणी पुन्हा आपण 0 घेतो किंवा कुठलंही साईन टाकलं तरी चालेल इथं काही अडचण नाही. आता 1 ने मल्टीप्लाय करतो म्हणजे तो नंबर ऍज इट इज 5 7 3 पुन्हा इथं दोन फुल्या टाकतोय मी. ठीक आहे आफ्टर दॅट 3 ने मल्टीप्लाय करा 3 × 5 = 15 कॅरी 1 3 × 7 = 21 + 2 = 22 कॅरी 2 3 × 3 = 9 + 2 = 11 काय आलं पहा 0 ऍज इट इज आला 5 ऍज इट इज आता या दोघांचं ऍडिशन झालं 5 5 10 + 7 किती झालं 17 कॅरी इथं किती आला पहा 1 then 3 3 6 + 1 7 आणि 11 म्हणजे 11 7 7 50 11 7 7 50 आता राहिलाय पॉईंट द्यायचा प्रश्न. ठीक आहे पहा इथं किती होते पॉईंट नंतर दोन अंक इथले पॉईंट नंतरचे दोन अंक म्हणजे टोटल किती झाले 4 अंक सो 1 2 3 4 म्हणजे काय आलं कळलं का 1 2 3 4 म्हणजे 11.77 11.77 म्हणजे याला तुम्ही डायरेक्टली 11.78 लिहिलं तरीही चालेल कारण हा जो नंबर आहे याची व्हॅल्यू काय करतो तो इन्क्रीज करत असतो किंवा यालाच तुम्ही असंही लिहिलं असतं तरी चाललं असतं कसं 11.80 असं लिहिलं तरी चाललं असतं का कारण हा जो नंबर आहे तो 5 जर पुढं असेल हा 7 जो नंबर आहे तो जर 5 पुढं असेल किंवा 5 असेल तरी पण हा नंबर इन्क्रीज होत असतो एकानं म्हणून त्याला काय घेतलं मी 11.80 पण हे आहे व्हॉल्यूम सो यू हॅव टू राईट व्हॉल्यूम इज इक्वल्स टू 11.80 काय बघा तुम्हाला हे सेंटीमीटर मध्ये दिलं तर व्हॉल्यूम येतो सेंटीमीटर क्यूब सो दिस इज द व्हॉल्यूम ऑफ दॅट कोन मग तुम्हाला खाली स्टेटमेंट लिहायचंय द व्हॉल्यूम ऑफ द कोन इज 11.80 हे त्याचं काय असेल व्हॉल्यूम असेल अशा पद्धतीने तुम्हाला तो क्वेश्चन करता येतो. ओके प्लीज टेक द स्क्रीनशॉट. नाव कम टू द नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर 2 इट सेज दॅट फाइंड द व्हॉल्यूम ऑफ स्पेअर आता स्पेअर आहे आपल्याला गोल आहे. ठीक आहे इफ सॉरी डायमीटर इज 6 cm ओके डायमीटर तुम्हाला दिलाय रेडियस दिलेली नाही पण डायमीटर दिले म्हणजे रेडियस दिले. ठीक आहे अँड यू हॅव गिवन द व्हॅल्यू ऑफ फाय सो ऍट फर्स्ट इन अ स्पेअर डायमीटर इज इक्वल्स टू व्हॉट इज डायमीटर डायमीटर किती आहे पहा सो डायमीटर इज गिवन 6 cm ओके सो देअर फोर रेडियस इज इक्वल्स टू डी अपॉन टू इट मीन्स 6/2 इट मीन्स 3 cm ह्या ते आपण फाइंड आउट करून घेतला. ठीक आहे रेडियस काढून घेतली रेडियस नंतर आणखीन तुम्हाला काय दिले पहा यू हॅव गिवन द व्हॅल्यू ऑफ पाय पायची व्हॅल्यू काही नाही लिहिली तरी चालते 3.14 दिलेली म्हटलं लिहून घेऊया. सो व्हॉट वी हॅव टू फाइंड द व्हॉल्यूम ऑफ द स्पेअर त्या स्पेअरचं व्हॉल्यूम काढायचंय. आता व्हॉल्यूमचं फॉर्म्युला आपल्याला माहित पाहिजे आधी व्हॉल्यूम ऑफ स्पेअर काय आहे फॉर्म्युला 4/3πr² का क्यूब येस क्यूब ओके हे महत्वाचं आहे. इथं बऱ्याच वेळेस काय होतं आपल्याकडून स्क्वेअर टाकण्यात येतो आणि स्क्वेअर टाकला की 100% काय होणार तिथं चुकणार म्हणजे चुकणार त्याच्यात काही म्हणजे वादच नाही की हे चुकणार नाही म्हणून. ठीक आहे इथं काय होतं आपल्याला सवय लागलेली πr² म्हणायची तर इथं काय आहे πr³ आहे. ओके सो 4/3 ऍज इट इज टाकून घेतला सो व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ पाय पायची व्हॅल्यू काय आहे पहा 3.14 × नाव आर व्हॉट इज आर आर काय आहे पहा 3 सो यू हॅव टू राईट क्यूब ऑफ 3 तुम्हाला जे सोपं वाटतंय ना याचा क्यूब लिहिणं सोपं वाटत असेल तर क्यूब लिहा याचा जर समजा तुम्हाला काय लिहिणं सोपं वाटतंय त्याचा फक्त 3 × 3 × 3 मध्ये लिहिलं सपोर्ट जे सपोर्ट ते लिहा व्हॅल्यू काढली तरी चालेल आणि नाही काढून फक्त त्याला एक्सपांड करून लिहिलं तरीही चालेल. सो दिस टाइम आय विल राईट हिअर 4/3 × 3.14 ×
पाहता हे जे आहे ना ते 3 चा क्यूब आहे. सो मी आता काय लिहितोय ते लक्षात घ्या, 3 × 3 × 3 आणि या 3 ला हा 3 कॅन्सल करेल. म्हणजे डायरेक्ट जर मी इथं 3² लिहिलं असतं तरी चाललं असतं. लक्षात येते का? इथं मी डायरेक्ट हे कट केलं असतं हा 3 आणि तो 3² लिहिला असता तरी चाललं असतं. ओके, नाव कम ॲट द नेक्स्ट स्टेप. आता काय उरलं ते पहा, 4 व्हॉल्यूम इज इक्वल्स टू 4 × 3.14 × 3³ = 9. ओके, आता काय करायचं आपल्याला, स्ट्रेट त्यांचं मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं. हाव, 4 × 9 = 36. आता मी असं करेल, या ठिकाणी रफ करतोय, 3.14 × 36. ओके, 36 हॅज नो एनी डेसिमल पॉईंट, कुठलाही डेसिमल नाही आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, सो डायरेक्ट मल्टिप्लाय करा, 2 नंतर पॉईंट द्या. ओके, सो 6 × 4 जा किती झालं, 24 कॅरी, 2 × 6 = 6 + 2 = 8. ओके, नो कॅरी, 6 × 3 = 9. हे झालं मल्टिप्लिकेशन याच. ओके, इंटू किंवा 0 द्या. सो 3 × 4 = 12 कॅरी 1, 3 × 3 = 3 + 1 = 4, राईट, आणि त्याच्यानंतर 3 × 3 = 9. बरोबर आहे का? पहा, लक्षात येते का? 3 × 4 = 12 या ठिकाणी 12 आला, राईट. ओके, त्याच्यानंतर आपण काय केलं पहा, आपलं मला वाटतं इथं चुकतं पहा, 6 × 3 = 18 व्हायला पाहिजे होतं. आपण इथं काय केलं, 9 केलं, 6 × 3 = 18 आणि इथं काय यायला पाहिजे मग, 9 यायला पाहिजे, राईट. ओके, चेक करा अजून एकदा जर डाऊट वाटत असेल तर. कसं, 6 × 4 = 24 कॅरी 2 × 6 = 6 + 2 = 8 आणि 6 × 3 = 18, आपण 9 लिहिलं होतं. ठीक आहे, देन 3 × 4 = 12 कॅरी 1, 3 × 3 + 1 = 4 आणि 3 × 3 = 9, 942. ओके, आता 4 ला 4 ॲज इट इज, 8 + 2 होतो 10 कॅरी 1, 8 + 1 = 9 + 4 = 13 कॅरी 1 आणि 9 × 2 + 11 किती झालं पहा, 9 + 2 = 11. ओके, सो 11 304 इज आन्सर. बट ओके, पॉईंट नंतर 2 अंक आहेत म्हणून आपल्याला इथं काय करावं लागेल, या ठिकाणी पॉईंट द्यावा लागेल 2 नंतर असल्यामुळे. ठीक आहे, सो द व्हॉल्यूम ऑफ द काय हा स्पेअर, त्या स्पेअरचं जे व्हॉल्यूम आहे ते किती असायला पाहिजे, 113 किंवा 113.04 विल बी द आन्सर. आणि पुन्हा तुम्ही स्टेटमेंट लिहाल, द व्हॉल्यूम ऑफ स्पेअर इज किती आहे, 113.04 सेंटीमीटर क्यूब. द युनिट इज इम्पॉर्टंट. हे जे युनिट आहे ना, ते युनिट तुम्हाला लिहिणं खूप गरजेचं आहे. जर युनिट चुकलं तर गणित चुकलं. ठीक आहे, ते युनिट त्याच्यामुळे खूप महत्वाचं आहे. प्लीज टेक द स्क्रीनशॉट. नाव कम टू द नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 3. यू हॅव गिव्हन इन दिस क्वेश्चन, फाइंड द टोटल सर्फेस एरिया. टोटल सर्फेस एरिया काढायचा कशाचा, सिलेंडरचा, इफ द रेडियस ऑफ इट्स बेस इज 5 सेंटीमीटर अँड हाईट इज 40 सेंटीमीटर अँड यू हॅव गिव्हन पाय. पायची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे 3.14. ठीक आहे, आता लक्षात घ्यायचं आपल्याला काय दिले आणि काय काढायचं. ठीक आहे, पहिल्यांदा आपण विचार करूयात की सिलेंडरमध्ये, सिलेंडर म्हणजे आपण काल फिगर लक्षात घेतली होती. ठीक आहे, तर त्याचा टोटल सर्फेस एरिया म्हणजे लक्षात येते का पहा, सपोज हा एक सिलेंडर आहे, असं थोडा वेळ आपण कन्सिडर करूया, आहेच येतो. ठीक आहे, तर याचा टोटल सर्फेस एरिया म्हणजे कळलं का, हे पण काढायचं तुम्हाला, याचा एरिया ज्याला आपण कर्व सर्फेस एरिया म्हणतो, प्लस हे दोन सर्कल आहेत ना, त्या सर्कलचा पण एरिया त्याच्यात येणार आहे. म्हणजे हा फॉर्म्युला पण याच्या आधी पण पाहिलेला आहे की नेमका फॉर्म्युला काय, मला वाटतं पाय 2πr (R+H) असा काहीतरी फॉर्म्युला असला पाहिजे. आय थिंक तुम्ही तो लर्न केलेला असेल, आय होप. ओके, सो आता आपल्याकडे काय काय आहे ते पहा. इन अ सिलेंडर रेडियस इज 5, रेडियस किती आहे 5, त्याच्यानंतर हाईट ऑफ द सिलेंडर इज 40 सेंटीमीटर अँड देन यू हॅव टू फाइंड द टोटल सर्फेस एरिया ऑफ द सिलेंडर. ओके, सो टोटल सर्फेस एरिया, टोटल सर्फेस एरिया ऑफ सिलेंडर, त्या सिलेंडरचा आपल्याला टोटल सर्फेस एरिया काढायचा आहे. सो व्हॉट इज फॉर्म्युला, द फॉर्म्युला इज 2πr (R+H). ओके, 2πr (R+H) हा फॉर्म्युला आपण युज करणार आहोत. सो व्हॉट, 2 म्हणजे 2 ला 12 ऍज इट इज, पाय ची व्हॅल्यू त्यांना दिलेली 3.14 इंटू व्हॉट इज आर, आर काय आहे, सो आर इज गिव्हन विच इज 5 इंटू इंटू म्हणा किंवा इन ब्रॅकेट म्हणा, आर, व्हॉट इज आर, आर इज 5 प्लस, देर इज प्लस. ओके, अँड ह्याच इज 40, राईट. ओके, नेक्स्ट काय असेल पाहता, नेक्स्ट टार्गेट जे आहे आपलं ते काय करणार आहे,
हे सम सॉल्व करून कशा पद्धतीने सोडवता येईल पहा. याला मल्टीप्लाय असं करा किंवा या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा, हे सोपं जाईल. कारण काय पहा, याचं मल्टिप्लिकेशन किती सोपं आहे पहा. आय थिंक तुम्ही जर बुकमध्ये वगैरे बघितलं तर तुम्हाला डायरेक्ट याच्याऐवजी 31.4 दिसेल. मग आपल्याला विचार पडतात 31.4 कसं काय. ठीक आहे, तर याचं लक्षात घ्या, आपल्याला इथं थोडं डोकं कसं लावायचं, 5 to the 10 आणि 10 ने जर डेसिमल मध्ये असणाऱ्या पॉईंट असणाऱ्या नंबरला मल्टिप्लाय केलं तर हा डेसिमल पॉईंट 1 ना काय होत असतो, उजव्या बाजूला सरकत असतो. ओके, सो जर समजा ते लक्षात येत नसेल तर 3.14 एज इट इज घ्या आणि इंटू 10 करा. ओके, मी हा 5 to the 10 केला आणि ब्रॅकेटमध्ये जो नंबर आहे त्याला डायरेक्ट 45 करा. ऍक्च्युली तो मल्टिप्लाय मध्ये, तो बाहेर येणार आहे, मल्टिप्लाय होणार आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट स्टेप काय असेल या दोघांचं मल्टिप्लिकेशन. सो याने याला मल्टिप्लाय केलं की या ठिकाणी एक झिरो हा पॉईंट जो आहे इथला तो काय होईल, इथं उडी मारेल. 31.4 × 45. ओके, आता दोघांचं मल्टिप्लिकेशन, नो एनी अदर प्रॉब्लेम. ओके, सो आता दोघांचं मल्टिप्लाय करूयात. सो काय असेल पहा, 31 × 41. ओके, सो आता 45 ने त्याला मल्टिप्लाय करूया. 45 डायरेक्ट जरी टेबल केला तरी सोपा जातो, एवढा काही मोठा टेबल नाही, आपल्याला 9 वगैरे पर्यंत जायचं नाही, त्याच्यामुळे असाही टेबल बनवता येतो. 45 4 जा. आता 45 4 जा काढणं कसं सोपं पहा. 45 2 जा तर आपल्याला पटकन निघतो. 45 2 जा 90. आता 90 2 जा केला तरी 4 जा निघून जातो. म्हणजे ना लक्षात दिलं का, 45 4 जा म्हणजेच 92 जा. ओके, सो 92 जा किती होतो, 180, म्हणजे कॅरियाला 18. पुन्हा 45 1 जा 45. आता 45 + 18 करणं तुम्हाला अवघड वाटतंय का, नाही. तर 45 + 20 करा, 65 भेटल. पण 2 मायनस करा, 63 भेटल. ओके, सो 63 या ठिकाणी, म्हणजे कॅरी पुन्हा 6 आला. आणि 45 3 जा करा. आता आपल्याला काय करायचं, 45 3 जा. मग 43 जा आधी करा, 120 + 15 टाका, म्हणजे झाला 135 + 6 145 + 6 141. म्हणजे आता तुम्हाला टाकावं लागेल पॉईंट. पॉईंट कुठे पहा, या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी, या ठिकाणी असा पॉईंट येईल. ओके, सो द सॉरी टोटल सरफेस एरिया, टोटल सरफेस एरिया इज इक्वल्स टू काय असायला पाहिजे, 1413.0. ह्या झिरोची गरज नाही. आता इथं सेंटीमीटर काय द्यायचं, क्यूब द्यायचं का स्क्वेअर द्यायचं. ओके, दिस इज एरिया, हा एरिया आहे, म्हणजे या ठिकाणी क्यूब न देता आपल्याला काय द्यावं लागेल, स्क्वेअर द्यावा लागेल. ओके, अँड यू विल राईट हिअर द टोटल सरफेस एरिया, टोटल सरफेस एरिया ऑफ सिलेंडर. ओके, टोटल सरफेस एरिया ऑफ सिलेंडर इज 1413 cm². अशा पद्धतीने तुम्हाला ते काय करावं लागेल, लिहावं लागेल. ओके, प्लीज टेक द स्क्रीनशॉट. आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला स्टेटमेंट लिहिणं तेवढंच गरजेचं आहे. ओके, नाव कम ॲट द नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4. काय म्हणतो बघा, क्वेश्चन 4, फाइंड द सरफेस एरिया ऑफ स्पेअर. आता तू बघा, लक्षात घ्या की सरफेस एरिया आणि टोटल सरफेस एरिया. आता हा स्पेअर आहे, स्पेअरसाठी टोटल काय आणि कर्व काय, ठीक आहे, किंवा सरफेस एरिया काय, कारण याचा पूर्ण भागच तसा आहे, ठीक आहे, वक्राकार आहे. सो फाइंड द सरफेस एरिया ऑफ स्पेअर ऑफ रेडियस 7 cm. लक्षात ठेवा, रेडियस जर अशा आल्या ना 7 किंवा 7 टाइम्स मध्ये, ओके, म्हणजे 14 आलं, 3.5 आलं, तर उत्तर काढणं सोपं जातं. ठीक आहे, सो इन अ स्फिअर, इन अ स्फिअर, सो यू हॅव गिवन रेडियस, रेडियस इज 7 cm, राईट. ओके, इट इज 7 cm. ओके, आणि रेडियस असेल का, त्या सर्कलचं सगळं काही पण काढता येतं. रेडियस असले की सगळं काही, त्याचे सर्कमफरन्स म्हणा, डायमीटर म्हणा, काही आपण काढू शकतो, फक्त रेडियस आपल्या हातात पाहिजे. ओके, सो यू हॅव गिवन रेडियस अँड यू हॅव टू फाइंड सर्फेस एरिया. सो इन अ स्क्वेअर रेडियस इज इक्वल्स टू 7 cm. सो व्हॉट इज द फॉर्म्युला टू फाइंड द सर्फेस एरिया ऑफ, एरिया ऑफ स्क्वेअर. काय फॉर्म्युला आहे तो आपल्याला माहित पाहिजे, इज इक्वल्स टू 4 π r² हा फॉर्म्युला झाला कशासाठीचा, सर्फेस एरिया काढण्यासाठीचा. सो 4 विल बी एज इट इज. आय थिंक यू डोंट हॅव गिवन द व्हॅल्यू ऑफ पाय. आणि ज्या वेळेस हा 7 च्या टाइम्स मध्ये असतो त्यावेळेस 22/7 घेऊन टाका. 22/7 इंटू रेडियसचा स्क्वेअर म्हणजे 7 चा स्क्वेअर. इथं डायरेक्ट 7 × 7 लिहू नका, एक स्टेप घ्या खाली. ठीक आहे, सो 4 × 22/7 इंटू
7 into 7. Okay, asha paddhatine liya. Now you can cancel 17 by this 7. Okay, so 422 is 88 into 7. Ata ita tumhi direct multiply karun jari ithe lila asta answer tari challa asta. Okay, 7 8 za 56. Okay, carry 5. And 56 plus 5 kiti yeto puna 61. Okay, so this is surface area. Area ahe manje puna ekda centimeter square. Manjech kay tar puna lihava lagel the surface area of square is 616 centimeter square. Asha paddhati tumhala he example solve karava lagnar aahe. Okay, please take the screenshot. सो अशा पद्धतीने याचे जर फॉर्म्युले तुमचे लर्न असतील, ओके, समजून घेतले असतील त्यापेक्षा महत्त्वाचं, तर याच्यातला कोणताही क्वेश्चन तुम्हाला अडवू शकत नाही. ओके, ट्रिग्नोमेट्री मध्ये जसे फॉर्म्युले महत्त्वाचे तसंच याच्यामध्ये काही फॉर्म्युले आहेत ते महत्त्वाचे आहेत. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर काही प्रॉब्लेम्स असतील किंवा काही जरी तुमचं जरी प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. ओके, आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. ओके.